Hello, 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 dear students. Last time we have ended the chapter nu- nuclear and radiation chemistry. Today we are going to start with the new chapter as a electrochemistry. The content of this is a strong electrolyte, ionic strength, activity and activity coefficients of strong electrolyte, Debye-Hückel theory of conductivity, ionic atmosphere, relaxation and electrophoretic effect, DHO equation. Here, the derivation is not expected. The validity of DHO equation that we have to see, and the deviation from the DHO equation that we will study. Then next, Debye-Hückel theory of activity coefficients that we have to see and learn. Then Debye-Hückel limiting law. Here also the derivation is not expected. It's a testing and deviation. Transport number that we have to see, definition and its relation to ionic mobility, and we will see the moving boundary and Ethop's method, and it's a theoretical and experimental method that we are going to study. Now here in the electrochemistry, we know the little bit about the electrochemistry. Electrochemistry in which when you take the electrolyte solution and if you dip the electrodes in it and if you pass the electricity and then if you connect to the potentiometer, we will see that there is a conduction of electricity that we have to see or we have seen. There also इथे आपण परत इलेक्ट्रोड म्हणजे काय, सेल म्हणजे काय हे याचं प्रिलिमिनरी नॉलेज आपल्याला आहे. इथे आता आपण पाहणार आहोत स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. मोलर कंडक्टिव्हिटी ऑफ एन इलेक्ट्रोलाइट डिपेंड ऑन 3 फॅक्टर्स. आता इलेक्ट्रोलाइट म्हटले तर 2 प्रकार आहेत इलेक्ट्रोलाइटचे, एक स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आणि वीक इलेक्ट्रोलाइट. आपल्याला माहिती आहे स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट यांचं कम्प्लिटली आयनायझेशन होतं आणि वीक इलेक्ट्रोलाइटचं आयनायझेशन कसं होतं, पार्शली होतं, हे आपल्याला माहिती आहे. आता ही जी मोलर कंडक्टिव्हिटी आहे इलेक्ट्रोलाइटची ही कशावरती अवलंबून असते, नंबर ऑफ आयन्स. म्हणजेच काय, तुम्ही किती सॉल्ट किंवा तो इलेक्ट्रोलाइट डिझॉल्व केलेला आहे त्याच्यामध्ये किती नंबर ऑफ आयन्स आहेत त्याच्यावरती अवलंबून असतं. चार्ज कॅरीड बाय each आयन म्हणजेच काय की ते जे काही इलेक्ट्रोलाइट आहे त्याच्यावरती जे काही आयन्स ॲटम्स असतील त्याच्यामध्ये त्याच्यावरती चार्ज किती आहे आणि त्या ॲटम्सच्या आणि आयन्सचं स्पीड किती आहे त्याच्यावरती त्याची कंडक्टिव्हिटी ही मोलर कंडक्टिव्हिटी ही डिपेंड असते. फॉर अ गिवन इलेक्ट्रोलाइट द चार्ज इज कॉन्स्टंट. आपल्याला माहिती आहे आपण जर का इलेक्ट्रोलाइट घेतला, समजा NaCl घेतलं, KCl घेतलं, आता Na प्लसच्या Naच्या एक चार्ज कुठला आहे प्लस, Cl मायनसचा कुठला आहे मायनस, आणि त्यामुळे त्यांच्यावरची जो काही चार्ज असतो तो कॉन्स्टंट असतो आणि त्यामुळे ही जी काही मोलर कंडक्टिव्हिटी आहे ही मेनली कशावर मुळे व्हेरी होते, कॉन्सन्ट्रेशन ड्यू टू आयदर चेंज इन नंबर ऑफ आयन्स. म्हणजेच काय की नंबर ऑफ आयन्स जर वाढलेत तर मोलर कंडक्टिव्हिटी व्हेरी होते. नंतर स्पीड ऑफ आयन म्हणजेच काय की त्या, कारण आपल्याला माहिती आहे की आयनिक साईज या प्रत्येक ॲटमची आणि आयन्सची ही वेगळी असते, त्यामुळे त्यांचा जो काही स्पीड असतो तो स्पीड सुद्धा वेगळा असतो आणि म्हणून मोलर कंडक्टिव्हिटी मेनली कशावरती, नंबर ऑफ आयन्स त्याच्यामध्ये किती आहेत आणि त्याच्यावरच्या स्पीड त्या आयन्सच्या किती आहेत. आता या अरेनियसने काय सांगितलं आहे, अरेनियस थिअरी ऑफ इलेक्ट्रोलिटिक डिसोसिएशन मध्ये अज्युम्ड दॅट आयनिक स्पीड वेअर इनडिपेंडंट ऑन कॉन्सन्ट्रेशन. ऑफकोर्स आता जे आपण पाहिलं the change in molar conductivity then should be attributed to the change in number of ions, that is change in degree of dissociation. काय होतं की डिग्री ऑफ डिसोसिएशन म्हणजे काय, टोटल जेवढे टाकले त्याच्यापैकी किती डिझॉल्व झाले हे आपल्याला माहिती आहे. दॅट इज अमाऊंट ऑफ सॉल्ट दॅट गेट डिसोसिएटेड आउट ऑफ द टोटल, आणि तो जो काही फ्रॅक्शन असतो त्याला काय म्हटलं जातं,
डिग्री ऑफ डिसोसिएशन हे म्हटलं जातं. आता हे जी काही थेरी आहे ही साधारणतः वीक इलेक्ट्रोलाइटला अप्लाय केली जाते, कारण की डिग्री ऑफ डिसोसिएशन स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट साठी किती असेल, 1 असेल, आणि वीक इलेक्ट्रोलाइट साठी कारण की ते वीकली डिसोसिएट आहे, किंवा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट साठी 100% डिसोसिएशन होतं, आणि वीक इलेक्ट्रोलाइटचं वीकली डिसोसिएट म्हणजे काय, पार्शियली डिसोसिएट होतं, आणि म्हणून ती काय असते, डिग्री ऑफ डिसोसिएशन ती कशी असते, फ्रॅक्शन. आणि त्यामुळे ही थेरी जवळपास strongly किंवा well fitted to the weak electrolytes, which there is a reasonable ground to accept the increase in molar conductivity and dilution. आपल्याला माहिती आहे, तुम्ही SY-BSc मध्ये शिकलात कंडक्टिव्ह, किंवा FY-BSc मध्ये शिकलात की इलेक्ट्रोलाइटचं जसं जसं वीक इलेक्ट्रोलाइटचे जसं जसं तुम्ही काय वाढवत जाणार, डायल्युशन करत जाणार, तसं तसं त्याची कंडक्टिव्हिटी वाढते, ही आपल्याला माहिती आहे. तर त्या वीक इलेक्ट्रोलाइट साठी हे शक्य आहे. बट फॉर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट विच इज अ कम्प्लिटली डिसोसिएटेड इन मोर डायल्यूट सोल्युशन, आणि त्यामुळे काय होतं की जर का स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटच्या बाबतीत जर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन कमी केलं किंवा डायल्युशन वाढवलं, तर त्याची काय होते, मोलर कंडक्टिव्हिटी इन्क्रीज होण्याऐवजी काय होते, डिक्रीज होते, आणि मे बी ड्यू टू द डिक्रीज इन डिग्री ऑफ डिसोसिएशन. The explanation for variation in molar conductivity with concentration, आणि हे जे काही व्हेरिएशन आहे कंडक्टिव्हिटीचं मोलर कॉन्सन्ट्रेशनच्या याच्यामध्ये, तर हे दिस इज वेल एक्सप्लेन्ड बाय डिबाय हकेल आणि ओनसागर थेरी ऑफ कंडक्टन्स. आता हे डिबाय हकेल थेरी काय म्हणते की strong electrolyte in dilute solutions are completely ionized, and that the decrease in their molar conductivity is due to the electrostatic attraction between oppositely charged ions becomes more intense as the concentration increases. बघा काय होतं, इलेक्ट्रोलाइट घेतला, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, त्याचं डायल्युशन केलं तरी कंडक्टिव्हिटी डिक्रीज होते, त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तरी त्याची कंडक्टिव्हिटी डिक्रीज होते. का, कारण की जर का नंबर ऑफ आयन्स वाढलेत, तर त्या नंबर ऑफ आयन्स त्या गिव्हन सोल्युशन मध्ये किंवा त्या गिव्हन कॉन्सन्ट्रेशन मध्ये काय होतं की त्यांच्यामध्ये आयन्स मध्ये असलेले अट्रॅक्टिव्ह फोर्सेस हे काय होतात, वाढतात, आणि त्यामुळे त्यांचा स्पीड हा काय होत जातो, रिस्ट्रिक्ट होत जाईल, कमी होत जाईल, आणि त्यामुळे कंडक्टिव्हिटी ही काय होते, डिक्रीज होते. तर हे दोन त्याचे कारण आहेत. एक आहे आयनिक ऍटमॉस्फिअर, आणि दुसरं कारण आपण पुढे पाहू. आता जर का तुम्ही इलेक्ट्रोलाइट घेतला आणि त्याला काय केला, डिझॉल्व्ह केला, तर आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रोलाइट मध्ये इलेक्ट्रोलाइट्स किंवा कुठल्याही प्रकारच्या सॉल्ट किंवा हे घेतलं, कंपाऊंड घेतला, तर त्याच्यामध्ये 2 किंवा 3 प्रकारचे आयन्स असतील, आणि त्यांचे चार्जेस कसे असतात, वेगवेगळे असतात. तर 2 चार्जेस मेनली त्या सोल्युशन मध्ये असतात. कुठले, एक पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज, आणि ते पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज त्या सोल्युशन मध्ये असतात. त्यामुळे काय होतं की पॉझिटिव्ह आयन आणि निगेटिव्ह आयन मध्ये अट्रॅक्शन असतं, हे आपल्याला माहिती आहे. मग त्या सोल्युशन मध्ये जो जो काही पॉझिटिव्ह आयन असतो त्याच्या आजूबाजूला काय असतात, निगेटिव्ह आयन्सचं असं क्लस्टर असतं, आणि प्रत्येक निगेटिव्ह आयन्सच्या आजूबाजूला असं पॉझिटिव्ह आयन्सचं काय असतं, क्लस्टर असतं. म्हणजेच काय की प्रत्येक आयन त्या सोल्युशन मध्ये इज सराउंडेड बाय द आयन्स ऑफ अपोजिट चार्ज, म्हणजे पॉझिटिव्ह आयन निगेटिव्ह आयन्सने घेरलेला असेल, किंवा त्याच्या आजूबाजूला निगेटिव्ह आयन्स असतील, किंवा निगेटिव्ह आयन्स हा जो काही असेल त्याच्या आजूबाजूला काय असतील, हे पॉझिटिव्ह आयन्स असतील. म्हणजेच काय, हा जो काही सेंट्रल पॉझिटिव्ह आयन आहे त्याच्या याच्या आजूबाजूला काय आहेत, हे निगेटिव्ह आयन, हा सेंट्रल निगेटिव्ह आयन, त्याच्या आजूबाजूला काय आहेत, हे पॉझिटिव्ह आयन. आणि त्यामुळे असं म्हटलं जातं की ईच आयन इन द सोल्युशन ऑर इन द त्या सोल्युशनच्या बल्क मध्ये जे काही आयन्स असतील, तो प्रत्येक आयन काय असतो, इज सराउंडेड बाय द आयन्स ऑफ अपोजिट चार्ज, आणि ते जे काही अपोजिट चार्ज आयन्सचे जे काही इथे हा घोळका असतो, याला काय म्हटलं जातं, आयोनिक ऍटमॉस्फिअर. what it is there, ionic atmosphere, आणि the net charge of atmosphere is equal in magnitude but opposite in sign. म्हणजेच काय की हा पॉझिटिव्ह आयन त्याच्या भोवती
हे निगेटिव्ह आयन्सचं क्लस्टर, आणि हा निगेटिव्ह आयन त्याच्या भोवती काय असेल, पॉझिटिव्ह आयनचा क्लस्टर असेल. हा पॉझिटिव्ह आयन याच्या भोवती निगेटिव्ह आयनचा क्लस्टर असेल, आणि या प्रत्येक निगेटिव्ह आयनच्या भोवती पॉझिटिव्ह आयनचा क्लस्टर असेल, आणि प्रत्येक पॉझिटिव्ह आयनच्या अवतीभोवती काय असेल, निगेटिव्ह आयनचा क्लस्टर असेल. आणि त्यामुळे तुझे काही नेट चार्ज असेल कोणाच्या, या आयनिक ॲटमॉस्फिअरच्या, इक्वल इन मॅग्निट्यूड बट अपोजिट इन साइन टू दॅट ऑफ सेंट्रल आयन. ॲज लॉंग ॲज आयन्स आर स्टेशनरी, जोपर्यंत तुम्ही त्या सोल्युशनला डिस्टर्ब करत नाही, म्हणजेच काय की कुठल्याही प्रकारचं फील्ड म्हणजे मॅग्नेटिक फील्ड किंवा इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय करत नाही, तोपर्यंत ते जे काय आयनिक ॲटमॉस्फिअर आहे, तर आयनिक ॲटमॉस्फिअर कसं असतं, सिमेट्रिकल आणि स्पेरिकल असतं. हाऊएव्हर, जर का तुम्ही इलेक्ट्रिक पोटेन्शियल हे अप्लाय केलं अक्रॉस द टू इलेक्ट्रोड्स इमर्स्ड इन द सोल्युशन, द आयन्स आर सेट इन मोशन. काय होतं की जोपर्यंत तुम्ही या आयनिक ॲटमॉस्फिअरला डिस्टर्ब करत नाही, जोपर्यंत तुम्ही या आयनिक ॲटमॉस्फिअरला काय अप्लाय करत नाही, इलेक्ट्रिक किंवा मॅग्नेटिक फील्ड अप्लाय करत नाही, तोपर्यंत सिमेट्रिकल आणि स्पेरिकल आयनिक ॲटमॉस्फिअर असतं. आणि ज्या वेळेस तुम्ही दोन इलेक्ट्रोड, येतं का लक्षात, किंवा इलेक्ट्रिक पोटेन्शियल तुम्ही अप्लाय करणार, त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस तुम्ही इलेक्ट्रिक पोटेन्शियल किंवा इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय करणार, म्हणजेच काय, हे दोन इलेक्ट्रोड त्याच्यामध्ये डीप करणार त्या सोल्युशनमध्ये, आणि याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी पास करणार या दोन्ही इलेक्ट्रोडच्या दरम्यान, तर काय होईल की हे आयनिक ॲटमॉस्फिअर जे हे काय होतं, डिस्टर्ब होतं, विच इज रिस्पॉन्सिबल फॉर डिक्रीज इन द स्पीड ऑफ आयन. आणि त्यामुळे त्या आयन्सच्या स्पीडच्या याच्यामध्ये जो काही स्पीड असतो, तो स्पीड डिक्रीज व्हायला कारणीभूत ठरतो. आणि त्यामुळे या डिबाय आणि हकेलने पॉइंटेड आउट दॅट धिस हे जे काही इफेक्ट आहे की इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केल्यानंतर स्पीड आयनचा कमी होतो किंवा मोलर कंडक्टिव्हिटी कमी होते, ही कशामुळे होतं, तर त्याचे दोन कारण आहेत. एक आहे ॲसिमेट्रिक और रिलॅक्सेशन इफेक्ट. आता बघा काय होतं इथे, की जर का समजा हा इलेक्ट्रिक फील्ड इथे अप्लाय केलं, त्याच्या लक्षात, तर मग काय होतं की जर समजा हा पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड आहे आणि हा निगेटिव्ह इलेक्ट्रोड आहे, तर मग काय होतं की हे जे काही निगेटिव्ह आयन्स आहेत, हे निगेटिव्ह आयन्स पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे, आणि पॉझिटिव्ह आयन्स निगेटिव्ह इलेक्ट्रोडकडे काय होतात, ते अट्रॅक्ट होतात. आणि त्यामुळे त्यामुळे ते जे काही इलेक्ट्रिक आयनिक ॲटमॉस्फिअर ते असं डिस्टॉर्ट होतं. येतं का लक्षात, काय होतं, डिस्टॉर्ट होतं. आणि मग ॲज अ रिझल्ट ती सिमेट्री आयनिक ॲटमॉस्फिअरची काय होते, डिस्ट्रीब्युटेड, अँड द ॲटमॉस्फिअर बिकम्स डिस्टॉर्टेड. लक्षात, and the atmosphere will decay to some extent behind the ions and build up it in the front. म्हणजेच काय, हा पॉझिटिव्ह आयन काय होईल, असा पुढे जाईल, आणि हे निगेटिव्ह आयन्स काय राहतील, असे मागे राहतील. कारण की त्यांना कुठे जायचं आहे, निगेटिव्ह आयन पुढे जातील आणि पॉझिटिव्ह आयन मागे राहतील. कारण की त्यांना कुठे जायचं आहे, पॉझिटिव्ह आयनला निगेटिव्ह इलेक्ट्रॉनकडे आणि निगेटिव्ह आयनला पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे जायचे. आणि त्यामुळे काय होईल की पॉझिटिव्ह आयन पुढे, त्याच्या मागे निगेटिव्ह इलेक्ट्रॉन, आणि त्यामुळे अशा पद्धतीने असं इलॉंगेटेड किंवा डिस्टॉर्टेड फील्ड तयार होतं. अँड द ॲटमॉस्फिअर विल डिके सम एक्सटेंट बिहाइंड द आयन अँड बिल्ट अप मोर इन फ्रंट ऑफ इट, because it takes time to decrease the relaxation process to occur, and there will be an excess charge of opposite sign behind the moving ion. म्हणजेच काय, हा जो काही पॉझिटिव्ह आयन आहे, हा जो काही निगेटिव्ह आयन आहे, जो इकडे या पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे जाईल, तर त्यावेळेस त्याच्या मागे पॉझिटिव्ह आयनचं क्लस्टर असेल, आणि हा निगेटिव्ह पॉझिटिव्ह आयन ज्या वेळेस हा निगेटिव्ह इलेक्ट्रोडकडे जाईल, त्याच्या मागे खूप सारे निगेटिव्ह आयन्स असतील. आणि इन दिस स्टेट द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बाय द ॲटमॉस्फिअर ऑन द आयन इज नो लॉंगर युनिफॉर्म. आणि तो फोर्स ऑफ अट्रॅक्शन कसं असेल, युनिफॉर्म नसेल. कारण की
ज्या वेळेस हा पॉझिटिव्ह आयन, येतं का लक्षात, हा पॉझिटिव्ह आयन इथे आहे, त्यावेळेस त्याच्या सराउंडिंगला काय आहे, निगेटिव्ह आयन्स आहे. आता या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह मध्ये जेवढं अट्रॅक्शन असेल तेवढं अट्रॅक्शन याच्यामध्ये असेल अपोजिट साईडला. त्यामुळे नेट फोर्स ऑफ अट्रॅक्शन कसं असेल, 0. इथे सुद्धा तसंच असेल, अपोजिट साईडला हे, इथे सुद्धा या साईडला हे, इथे सुद्धा अपोजिट साईडला एवढा फोर्स ऑफ अट्रॅक्शन. आणि त्यामुळे काय होतं काय की हा जो काही फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे, हा फोर्स ऑफ अट्रॅक्शन, नेट फोर्स ऑफ अट्रॅक्शन कसा होतो, हा 0 होईल. येतं लक्षात. परंतु जर का इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केले तर पॉझिटिव्ह आयन पुढे जातील, त्याच्या मागे निगेटिव्ह आयन असतील, निगेटिव्ह आयन पुढे जातील, त्याच्या मागे पॉझिटिव्ह आयन असतील, आणि त्यामुळे तो जो काही नेट चार्ज आहे तो कसा असेल, तो युनिफॉर्म नसेल. येतं लक्षात. आणि त्यामुळे ही रिलॅक्सेशन प्रोसेस इथे होते, अँड इट इज अ ग्रेटर बिहाइंड द आयन in front of it, and consequently the ion experiences the retarding forces to the opposite direction of its motion. म्हणजेच काय की या पॉझिटिव्ह आयनला जो इकडे जातोय त्याला हे जे काही सगळे निगेटिव्ह आयन आहे ते मागे खेचण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे त्याचा स्पीड किंवा रिटार्ड होतो तो, एक्सक्यूज मी, रिटार्ड होतो तो. आणि त्यामुळे काय होतं की तो सेंट्रल आयन जो मूव्ह होतो अपोजिट इलेक्ट्रोडकडे, त्याच्या मागे निगेटिव्ह आयन्सचे चार्ज असतो, त्यामुळे ते निगेटिव्ह आयन त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात, किंवा निगेटिव्ह आयनला पॉझिटिव्ह आयन मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांचा जो काही फोर्स, जो स्पीड असतो तो स्पीड कमी होतो, अँड द एसिमेट्री ऑफ द atmosphere will have to affect the dragging of central ion back. This results in slowing down the ion. आणि हा जो काही इफेक्ट आहे, या इफेक्टला काय म्हटलं जातं, रिलॅक्सेशन और एसिमेट्रिक इफेक्ट. देन दुसरं आहे इलेक्ट्रोफोरेटिक इफेक्ट. आता इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केलं, द सोल्युशन बनवताना आपण आपल्याला काय घेतो, तो सोल्युशन नुसता असा सॉलिड ठेवून दिला तर सोल्युशन होऊन गेलं का, नाही. त्याला एखाद्या सॉल्व्हंटमध्ये, चांगल्या किंवा पोलर सॉल्व्हंटमध्ये, किंवा तो कम्प्लिटली डिसोसिएट होईल किंवा चांगल्या प्रकारे डिसोसिएट होईल अशा सॉल्व्हंटमध्ये आपल्याला त्याचं सोल्युशन बनवावं लागतं. इथे लक्षात. मग सोल्युशन मध्ये काय असतात, पॉझिटिव्ह आयन, निगेटिव्ह आयन आणि सॉल्व्हंटचे ॲटम्स आयन्स असतील. इथे लक्षात. आणि त्यामुळे काय होतं, ज्या वेळेस सॉल्व्हंट होतं त्यावेळेस काय होतं की आयन डायपोल इंटरॅक्शन मुळे तो सॉलिड किंवा तो सॉल्ट काय होतो, डिझॉल्व्ह होतो. कशामध्ये, त्या सॉल्व्हंट मध्ये. आता इथे त्या सोल्युशन मध्ये काय काय आहे, पॉझिटिव्ह आयन, निगेटिव्ह आयन आणि तो सॉल्व्हंटचे ॲटम्स आयन्स. येतं लक्षात. आणि त्यामुळे असे असंख्य आयन्स तिथे आहेत, आणि त्यामुळे सोल्युशन आयन डायपोल फोर्समुळे सोल्युशन होतं, आणि तो जो काय आयन्स आहे तो काय होतो, डिझॉल्व्ह होतो, किंवा द आयन्स आर सॉल्व्हेटेड. आणि मग जर अप्लाइड पोटेन्शियल अप्लाय केलं तर then tends to move the ionic atmosphere with its associated solvent in the molecule in the direction of in the direction opposite to in which the central ion opposite to which in which the ion has to make its way through the medium, moving with the oppositely charged ion in the direction of opposite to that of central ion. म्हणजेच काय की हा जो काही पॉझिटिव्ह आयन आहे, निगेटिव्ह आयन आहे, जो या पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे जातोय, तर याला या आयनिक ॲटमॉस्फिअर मधून फील्ड, इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय केल्यामुळे तो इकडे पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे जाताना काय काय अडथळे येत आहेत त्याला, त्याला पॉझिटिव्ह आयन्स आहेत तिथे, आणि या सॉल्व्हंटचे ॲटम्स आयन्स आहेत तिथे. त्यामुळे या एवढ्या सगळ्या गर्दीतून त्याला आपला मार्ग शोधणं, किंवा त्या पॉझिटिव्ह इलेक्ट्रोडकडे जाणं, किंवा निगेटिव्ह आयन्स पॉझिटिव्ह आयन्स निगेटिव्ह इलेक्ट्रोडकडे जाणं, हे काय होतं, त्याला थोडंसं अवघड जातं. आणि इट फॉलोज दॅट एनी सेंट्रल आयन हॅज टू मेक इट्स वे. म्हणजेच काय, त्याला त्याचा मार्ग शोधावा लागतो, कशामधून,
या सगळ्या मीडियम मधून त्याला मार्ग अपोजिटली चार्ज आयन्स मधून आणि त्या सॉल्व्हंटच्या मॉलिक्यूल मधून काय त्याला मार्ग शोधावा लागतो. अँड इट बिकम्स मोर डिफिकल्ट फॉर द आयन टू मूव्ह थ्रू द सोल्युशन. काय त्या सोल्युशन मधून मूव्ह होताना त्याला अतिशय अवघड जातं. अँड द रिझल्ट इज दॅट आयन स्लो डाऊन, म्हणजे त्याचा स्पीड हा काय होतो कमी होतो. इट ट्रॅव्हल्स मोर स्लोली दॅन इफ वेअर, जर हा त्यांचा स्पीड कमी होतो आणि तो स्लोली मूव्ह होतो. आणि या इफेक्टला काय म्हटलं जातं, इलेक्ट्रोफोरेटिक इफेक्ट. आणि डी.वाय. हकेल showed that both of these effects on the ion produce decrease in molar conductivity depends on concentration. आता डी.वाय. आणि हकेलने हे एक इक्वेशन दिलेलं आहे, डी.वाय. हकेल आणि ओनसागरने. पहिल्याने डी.वाय. आणि हकेलने इक्वेशन डिराईव्ह केलं होतं आणि ते या ओनसागरने काय केलं, त्याच्यात पुढे थोडंसं मॉडिफिकेशन केलं. मॉडिफिकेशन काय केलं त्याने, हे दोन इफेक्ट जे त्याने स्टडी केले त्या दोन इफेक्टचा जो काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते त्याने तिथे ऍड केलं. आता ओनसागरचे इक्वेशन काय होतं की ओनसागर ऑब्टेन्ड द फॉलोइंग इक्वेशन. ओनसागर ने जे मॉडिफिकेशन केलं, आता कंडक्टिव्हिटी, मोलर कंडक्टिव्हिटी लॅम्बडा आय म्हणजे इन जनरल इज इक्वल टू लॅम्बडा आय नॉट. what it is there, lambda I naught. Here lambda I is a conductivity of ith ion and lambda I naught is a molar conductivity at a zero concentration. म्हणजेच काय की सॉल्ट ऍड न करताना जे त्या सॉल्व्हंटचं जे काही कंडक्टिव्हिटी असेल ती, हे लक्षात, इज इक्वल टू 29.15 dt raised to 1/2 into eta plus 9.90 into 10 raised to minus 10 raised to 5 upon dt raised to 1/2 lambda I naught omega into square root of c plus z plus square plus c minus z minus square. c is a c plus आणि c minus is a concentration of positive and negative ion आणि हा z plus आणि z minus हे काय आहेत, चार्ज. इथे लक्षात. आणि आता काय होतं की दिलेल्या सोल्युशन मध्ये जर का तो सॉल्ट, आणि आपण म्हणतो की सॉल्ट फॉर्म होतो, म्हणजे तो सॉल्ट कसा असतो, बेसिकली तो न्यूट्रल सॉल्ट असतो. इथे लक्षात. आणि त्यामुळे दिलेल्या सोल्युशन मध्ये काय पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्जेसची संख्या कशी असते, सारखी असते. त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन C इज इक्वल टू C प्लस झेड प्लस स्क्वेअर C मायनस झेड मायनस स्क्वेअर. आणि त्यामुळे हे जे काही स्क्वेअर रूट आहे, दॅट स्क्वेअर रूट विल बी, हा C जर का सारखा आहे तर C झेड प्लस आणि झेड मायनस. लॅम्बडा आय ही मोलर कंडक्टिव्हिटी. आता हा डी काय आहे, डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट. इटा इज विस्कॉसिटी. झेड प्लस आणि झेड मायनस आर द चार्जेस. आणि ओमेगा हा जो काही कॉन्स्टंट आहे, हा कॉन्स्टंट कसा डिराईव्ह केला जातो, तर हा ओमेगा इज इक्वल टू झेड प्लस झेड मायनस इंटू 2q अपॉन 1q रस टू 1/2. आणि q म्हणजे काय, दिस q इज नथिंग बट झेड प्लस झेड मायनस अपॉन झेड प्लस झेड मायनस. आता इथे बघा, हे इक्वेशन हा क्यू ची ने जर का आपण रिप्लेस केलं तर काय होईल इथे, द मोलर कंडक्टिव्हिटी ऑफ एन इलेक्ट्रोलाइट इज इक्वल टू द सम ऑफ कंडक्टिव्हिटीज ऑफ कॉन्स्टिट्युएंट आयन्स. हे तर आपल्याला माहिती आहे, म्हणजे त्या दोघं आयन्सच्या याच्यामुळे जे स्पीड मुळेच ती जी काही कंडक्टिव्हिटी असते. आणि हेन्स द इक्वेशन फॉर मोलर कंडक्टिव्हिटी ऑफ इलेक्ट्रोलाइट हे कसं दिलं जाईल, तर आता हा झेड आय म्हणजे झेड प्लस झेड मायनस, बरोबर आहे. लॅम्बडा इज इक्वल टू लॅम्बडा नॉट, हा फॅक्टर तर आहे झेड प्लस झेड मायनस dt raised to 1/2 eta 9.90 into 10 raised to 5 upon dt raised to 1/2 लॅम्बडा नॉट ओमेगा आणि C झेड प्लस झेड मायनस. आता युनिव्हॅलंट इलेक्ट्रोलाइट म्हणजे KCl NaCl हे कसं आहे, एक
पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह आयन, इथं लक्षात. त्यामुळे Z+ आणि Z- यांची किती असेल 1, आणि त्यामुळे हा जो काही ओमेगा आहे जो आपण इथे घेतला आहे काय ओमेगा, आता बघा Z+ Z- 1 into 1, आता हा 2Q अपॉन 1Q⁻1². आता या Q ची व्हॅल्यू जर इथे ठेवली तर हे इक्वेशन रिड्यूस होतं आणि या ओमेगा इज नथिंग बट 2√2. तुमच्या लक्षात काय होईल 2√2, आणि त्यामुळे आपलं अवर इक्वेशन विल बी रिड्यूस टू what it is there our, आणि इथे हा Z+1 आणि हा Z-1 किती याला 1+1 √c, इथे लक्षात. आणि त्यामुळे द इक्वेशन विल बी रिड्यूस टू लॅम्बडा नॉट मायनस 84 यांची व्हॅल्यू जर का तुम्ही ठेवली 1+1, इथे लक्षात, आणि dt⁻1/2 इंटू इटा इथे 8.20 होईल. जर या लॅम्बडा ओमेगाची किंमत जर आपण इथे टाकली तर दिस इक्वेशन इज रिड्यूस टू 8.20 इंटू 10⁵ अपॉन dt⁻1/2 लॅम्बडा नॉट, आणि हा √c, इथे लक्षात. दिस इज अ √c. नाउ हे जे काही इक्वेशन आहे, हे इक्वेशन इथे का लक्षात कुठलं, हे इक्वेशन आणि हे इक्वेशन आणि हे इक्वेशन, या इक्वेशनला काय म्हटलं जातं, आर द रिप्रेझेंट्स द फॉर्म ऑफ डी-बाय-हकेल-ओनसागर इक्वेशन. या इक्वेशनला काय म्हटलं जातं, डी-बाय-हकेल आणि ओनसागर इक्वेशन. These equations are based on the assumption that electrolyte is completely dissociated. They account for the decrease in molar conductivity with increase in concentration. काय होतं, स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटच्या बाबतीत कंडक्टिव्हिटी डिक्रीज होते जर का तुम्ही कॉन्सन्ट्रेशन काय केलं, वाढवलं तर, इन टर्म्स ऑफ डिक्रीज इन आयनिक वेलॉसिटी और रिझल्ट्स इन द इंटर आयनिक फोर्सेस. कारण की कॉन्सन्ट्रेशन वाढवलं, नंबर ऑफ आयन्स वाढतील, त्यामुळे फोर्स ऑफ अट्रॅक्शन वाढेल, त्यामुळे स्पीड कमी होईल, इथे लक्षात. आणि इंटर आयनिक फोर्सेस हे कसे होतील, वाढतील. द डिक्रीज इन मोलर कंडक्टिव्हिटी इज ड्यू टू दिस फोर्सेस इज रिप्रेझेंटेड बाय द क्वांटिटीज इन द स्क्वेअर ब्रॅकेट. या स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये जे काही क्वांटिटीज आहेत त्याच्यामुळे तो स्पीड हा कमी होतो. द फर्स्ट टर्म इन द ब्रॅकेट इज द इफेक्ट ड्यू टू द इलेक्ट्रोफोरेटिक इफेक्ट. आता ही जी काही फर्स्ट टर्म आहे, ही फर्स्ट टर्म काय दर्शवते, इलेक्ट्रोफोरेटिक इफेक्ट दर्शवते, आणि सेकंड इज द रिलॅक्सेशन इफेक्ट मुळे होतो. आता व्हॅलिडिटी कोणाची, या इक्वेशन किती व्हॅलिड आहे, किती प्रमाणात किंवा कोणाकोणासाठी आपण अप्लाय करू शकतो. आता बघा हे इक्वेशन आपण पाहिलं काय, लॅम्बडा इज इक्वल टू लॅम्बडा नॉट. आता 84.4 हा तो काय नंबर आहे, डी कॉन्स्टंट आहे, टी कॉन्स्टंट आहे, 1/1/2 इंटू इटा. आता हे, आणि त्यामुळे दिस इक्वेशन कॅन बी रिड्यूस टू लॅम्बडा इज इक्वल टू लॅम्बडा नॉट मायनस ए प्लस, कारण की ते सगळा कॉन्स्टंट आहे, पहिला स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये पहिली टर्म, त्यामुळे हा कॉन्स्टंट त्यांची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली, सगळे कॉन्स्टंट एकत्र केले तर हा कॉन्स्टंट आहे, हा बी. बी म्हणजेच काय की आता याच्यामध्ये ही जी काही टर्म आहे कुठले 8.20 इंटू 10⁵ अपॉन dt⁻1/2, हा काय नंबर्स आहेत सगळे, आणि त्यामुळे त्यांची व्हॅल्यू जर एकत्र केली तर ती बी इंटू लॅम्बडा नॉट प्लस रूट काय होईल, √c. आणि त्यामुळे दिस इक्वेशन कॅन बी रिटन ॲज लॅम्बडा इज इक्वल टू लॅम्बडा नॉट ए प्लस बी लॅम्बडा नॉट √c. आता हे इक्वेशन बघा, this equation is of the form of y is equal to mx plus c. इथे लक्षात. आता हा mx ही व्हॅल्यू काय झाली mx, आणि ही व्हॅल्यू काय झाली c. And therefore this equation can be written as y is equal to mx plus c च्या फॉर्म मध्ये. आता
एम काय आहे, एम इज इक्वल टू ए प्लस बी लॅम्बडा नॉट, की जो निगेटिव्ह आहे, आणि हा काय झाला इंटरसेप्ट. त्यामुळे ए आणि बी ची व्हॅल्यू मग ती त्याप्रमाणे जी आपण तुम्हाला सांगितली त्याप्रमाणे. आणि जर का तुम्ही y इज इक्वल टू वाय, म्हणजेच काय की हा y आणि हा एक्स, सॉरी हा एक्स लक्षात. आणि जर का तुम्ही लॅम्बडा वर्सेस रूट सी हा ग्राफ प्लॉट केला, स्लोप निगेटिव्ह असल्यामुळे काय आहे, त्या बघा ग्राफ कसे आहेत, डिक्रीजिंग ग्राफ आहेत. म्हणजेच काय, याचा अर्थ स्लोप निगेटिव्ह, अँड स्लोप काय असेल मग ए प्लस बी लॅम्बडा नॉट. द इक्वेशन इज टेस्टेड by plotting observed molar conductivities against square root of its concentration. तर हे जे काही प्लॉट आहेत युनिव्हॅलंट इलेक्ट्रोलाइट साठी, हे प्लॉट्स कसे आहेत, स्ट्रेट लाईन. हा झाला त्याचा इंटरसेप्ट काय लॅम्बडा नॉट, हा झाला लॅम्बडा नॉट, हा झाला लॅम्बडा नॉट, हा झाला लॅम्बडा नॉट, हे लक्षात. आणि याचे स्लोप काय असतील, ए प्लस बी लॅम्बडा नॉट. आणि युनिव्हॅलंट इलेक्ट्रोलाइट साठी म्हणजेच काय, एक पॉझिटिव्ह आयन आणि एक निगेटिव्ह आयन यांच्यासाठी काय असेल, हे जे काही ग्राफ्स आहेत हे ग्राफ्स काय असतील, म्हणजे स्ट्रेट लाईन ग्राफ असतील. अँड दिस इज व्हॅलिड अप टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ 2 × 10⁻³ मोल्स पर लिटर. याचं लक्षात. आता या कॅल्शियम क्लोराईड आणि लॅन्थनम क्लोराईड साठी हे जे काही रिझल्ट्स आहेत ॲग्रीमेंट होतात, परंतु त्यांचे कॉन्सन्ट्रेशन किती असायला हवं, 4 × अप टू 4 × 10⁻⁵ मोल्स पर लिटर पर्यंत एवढंच्या आत कॉन्सन्ट्रेशन असेल तर तो अप्लाय होतो. आणि बाय व्हॅलंट इलेक्ट्रोलाइट साठी हा जो काही ग्राफ असेल तो कसा असेल, कॉन्केव्ह. हे बघा इथे कसा असेल, हा कॉन्केव्ह बाय व्हॅलंट इलेक्ट्रोलाइट साठी. उदाहरणार्थ कॉपर सल्फेट Cu2+, SO4- दोन पॉझिटिव्ह आणि दोन निगेटिव्ह इलेक्ट्रोड. आणि हे डेव्हिएशन काय होतं, बाय व्हॅलंट इलेक्ट्रोलाइट साठी हे इक्वेशन काय दाखवतं, डेव्हिएशन दाखवतं. आणि द मोलर कंडक्टिव्हिटी शोन बाय द नंबर ऑफ आयन्स ऑफ सॉल्ट इन एक्वेस सोल्युशन इज टू लार्ज. म्हणजेच काही आयन्सच्या बाबतीत मोलर कंडक्टिव्हिटी एक्वेस सोल्युशन मध्ये खूप जास्त असते. हाऊएव्हर the values are close agreement with the equation in more dilute solution. खूप डायल्यूट सोल्युशन असलं तरच ते इक्वेशन अप्लाय करता येईल तुम्हाला. and these deviations are due to approximation made by the derivation of the equation. These approximation apply only in the dilute solution, and an empirical correction has been given by Sherdlowski to reduce the deviation. आणि जर का ते इक्वेशन तुम्हाला कोणाला बाय व्हॅलंट इक्वेशन इलेक्ट्रोलाइटला अप्लाय करायचे असेल तर आपल्याला त्या इक्वेशन मध्ये काहीतरी काय थोडंफार करेक्शन करावं लागेल. आणि त्या करेक्शन मध्ये काय, लॅम्बडा नॉट ए प्लस ए रूट सी अपॉन 1 - बी रूट सी, हे या शेडलॉव्स्कीने काय केलंय, प्रपोज केलंय. अँड द करेक्शन to this equation, which after applying the correction becomes काय, ते इक्वेशन काय होईल आपलं, लॅम्बडा नॉट इज इक्वल टू ए प्लस ए रूट सी 1 - बी रूट सी, सी मायनस सी इंटू सी, डी इंटू सी लॉग ऑफ सी इंटू सी स्क्वेअर. वेअर हे जे काही कॅपिटल सी डी आणि ए आर हा एक आहेत इम्पिरिकल कॉन्स्टंट. In some cases, D and E are very small and equation 8.6 becomes. अलग लक्षात, हे D आणि E काही केसेस मध्ये कसं आहे, खूप कमी असतं. आणि म्हणून लॅम्बडा नॉट इज इक्वल टू ए प्लस ए रूट सी अपॉन 1 - बी रूट सी. म्हणजेच काय, ही टर्म काय होईल, इलिमिनेट होईल. सेकंड टाइप मध्ये मोलर कंडक्टिव्हिटी इज लेस दॅन द डिमांडेड बाय द theory. The reason offered is that the dissociation of electrolyte is incomplete. जर का मोलर कंडक्टिव्हिटी आपण थेअरी मध्ये जर का प्रपोज केलं की हा सॉल्ट आहे किंवा हा इलेक्ट्रोलाइट आहे, याची मोलर कंडक्टिव्हिटी थेरॉटिकल कॅल्क्युलेट करून ही यायला पाहिजे, परंतु ऍक्च्युअली मोजली तर ती येत नाही. ती कशामुळे येत नाही, तर
असं पाहिलं जातं किंवा असं आढळून आलंय की त्यांची काय कमी असते, त्यांची डिसोसिएशन हे कसं असतं, इनकम्प्लीट असतं. आणि द नंबर ऑफ आयन्स अवेलेबल टू कॅरी द करंट इज लेस दॅन would be expected from the given concentration. This deviation can be avoided by including the term 1 upon alpha, आणि हा अल्फा काय आहे, degree of dissociation, to the left hand side of the equation, and replacing C by C alpha, where alpha is a degree of dissociation in following degree of dissociation, and it follows, and therefore that the corrected form of the equation for univalent electrolyte is lambda is equal to alpha lambda naught minus a plus b lambda naught square root of alpha into c. आता आयोनिक स्ट्रेंथ, मग हे जे काही व्हेरिएशन आहे काय, टू रिप्रेझेंट द व्हेरिएशन of activity coefficient and with the concentration in presence of what it is there, in presence of added electrolyte, the quantity called ionic strength. म्हणजेच काय की त्याची काही त्या सोल्युशनची काय असते ऍक्टिव्हिटी किंवा काही ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट असेल, जर का तुम्ही इलेक्ट्रोलाइट त्या सोल्युशन मध्ये डिझॉल्व्ह केला, येतं का लक्षात, आणि त्याची काही आयनिक ही आहे ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट, तिची काही क्वांटिटी आहे, तिला परत काय म्हटलं जातं, आयनिक स्ट्रेंथ that was introduced by the Lewis and Randall. It is defined as, हे कसं डिफाईन जातं, हे आयनिक स्ट्रेंथ I is equal to 1/2 sum of product of Mi/Zi square. लक्षात, so 1/2 sum of Mi/Zi square. M म्हणजे काय, मोलॅलिटी किंवा मोलॅरिटी, Z इज काय, चार्जेस, येतं लक्षात, and where M is a molality, Ci is a molarity, Mi is a molality, Ci is a molarity of the ith solution, and Zi its valency म्हणजे चार्जेस. The ionic strength is a measure of electric field due to the presence of ions in the solution. Of course, जेवढे आयन्स असेल तेवढी इलेक्ट्रिसिटी कॅरी होईल आणि त्यामुळे त्या प्रमाणात हा आय बदलेल. In order to calculate ionic strength of weak electrolytes, molarity or molality is to be multiplied by degree of association. Weak electrolyte साठी काय, ती जी काही मोलॅरिटी किंवा मोलॅलिटी आहे ती कशाने मल्टिप्लाय करायला पाहिजे आपल्याला, डिग्री ऑफ डिसोसिएशनने. आता याची आयनिक स्ट्रेंथची जे काही युनिट असेल ते युनिट काय असतं, मोल्स पर डीएम क्यूब किंवा मोल्स पर लिटर. आता इथे बघा, I इज इक्वल टू 1/2 Mi/Zi या इक्वेशन वर जर का तुमची ऑफलाईन एक्झाम झाली तर याच्यावरती 100% एक न्यूमरिकल प्रॉब्लेम, कॅल्क्युलेट द आयनिक स्ट्रेंथ, सॉल्ट दिला असेल, त्या सॉल्टचं तुम्हाला आयनिक स्ट्रेंथ हे कॅल्क्युलेट करायला विचारलं जातं. आता ऍक्टिव्हिटी अँड ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. आता समजा एखादा जनरल इलेक्ट्रोलाइट AXBY, येतं लक्षात, तो डिसोसिएटेड होताना काय होईल, X AZ प्लस प्लस Y BZ मायनस, Z plus and Z minus are the charges. The activity of electrolyte A2 is given by A2 is equal to A plus raised to X, म्हणजे जे काही नंबर ऑफ आयन्स असतील पॉझिटिव्ह आयन्सचे, A minus raised to Y, म्हणजेच काय, A plus is the activity of positive ion raised to its number into activity of negative ion raised to its number. बघा, हे activity of positive and negative ion. The total number of ions resulting from one molecule of electrolyte is represented by, of course, त्या टोटल याच्यामध्ये त्या सोल्युशन मध्ये जो एक आयन असेल त्याचे जी काही व्हॅल्यू असेल, जर तुम्ही टोटल केली चार्ज याची, नंबर ऑफ आयन्सची,
तर V इज इक्वल टू एक्स प्लस वाय आणि दिस मीन ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट इज गिवन बाय ए प्लस ऑर मायनस कोणासाठी त्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह साठी A2 रेस टू 1 अपॉन B और हा ए काय आहे ए इज नथिंग बट what it is there a plus raised to x a minus raised to x आणि raised to 1 upon b आणि the activity of ions is given by a plus is equal to कशी दिली जाते चार्जेस याच्या लक्षात हा जो काही कॉन्सन्ट्रेशन आहे तो मोलर कॉन्सन्ट्रेशन आणि एफ मायनस आणि ए आर ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट आपण SYB शिकताना तिथे गॅमा घेतलं होतं ए प्लस इज इक्वल टू सी प्लस ए प्लस म्हणजेच मोलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ पॉझिटिव्ह आयन इनटू ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट आणि त्यामुळे हे जे काही इक्वेशन आहे कुठलं A2 चं इज written as A2 is equal to C plus F plus raised to X C minus F minus raised to X आणि जर का तुम्ही कॉन्सन्ट्रेशन आणि ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट्स एकत्र केलेत तर काय होईल इथे A प्लस ऑर मायनस A2 रेस टू 1/2 किंवा मग इयर C प्लस रेस टू X C मायनस रेस टू Y इंटू F plus raised to X F minus raised to Y raised to 1 upon B याचं लक्षात raised to 1 upon B याची फोड केली तर C plus concentration raised to 1 upon V आणि activity coefficient product of activity coefficient raised to 1 upon B. The first bracket म्हणजे हा पहिला concentrationचा on the right hand side of equation is the mean molarity of course. And the second term in the mean काय ते activity coefficient and therefore C plus is equal to this आणि F is equal to this आणि म्हणून with these equations A2 is equal to A plus or minus raised to V C plus or minus F raised to V आणि त्यामुळे A प्लस ऑर मायनस इथं लक्षात काय ए प्लस ऑर मायनस कारण काय होईल आता हा सी प्लस ऑर मायनस आता इथे सी होईल आणि हा रेस टू काय इकडे येताना काय होईल व्ही होईल इथे सुद्धा काय होईल हा 1 अपॉन व्ही इकडे येताना रेस टू व्ही होईल आणि त्यामुळे A2 इज इक्वल टू ऍक्टिव्हिटी प्लस ऑर मायनस आय प्लस किंवा मायनस आयनची रेस टू व्ही आणि ऍक्टिव्हिटी प्लस ऑर मायनस याची C प्लस हा F. If the concentration is expressed in molarity M and C is replaced by M, therefore F by the gamma. इथे आला gamma आता. In all expressions, the final result therefore A plus is equal to X raised to X, Y raised to Y raised to 1 upon V M into gamma आणि त्यामुळे या इक्वेशनची फोड केली तर दॅट इक्वेशन कॅन बी रिटन ॲज A2 इज इक्वल टू X रेस टू X Y रेस टू Y M रेस टू X प्लस Y जेच काय हा पहिला आयन हा दुसरा आयन ते रेस टू देअर नंबर हा M मोलॅरिटी आणि हा गॅमा ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट द टू ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट आर रिलेटेड बाय द इक्वेशन F इज इक्वल टू गॅमा रो नॉट M अपॉन C आणि इथे हा रो काय आहे डेन्सिटी लक्षात काय डेन्सिटी आणि इज द डेन्सिटी ऑफ द सॉलिड अँड M अपॉन C इज गिवन बाय कुठला हा M अपॉन C इज गिवन बाय 1 प्लस नॉट 1 M into M2 upon rho where M2 is the molar mass of the solute rho is the density of solution. आता डी बाय हकेल थेरी ऑफ ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट आता डी बाय हकेलने जी थेरी दिली आहे कोणासाठी ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट साठी काय दिस थेरी अकाउंट्स फॉर द ऍक्टिव्हिटी कोएफिशियंट्स ऑफ इलेक्ट्रोलाइट्स इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रोस्टॅटिक इंटरॅक्शन बिटवीन द आयन्स. The theory is based on the following assumptions. Ions are considered to be uniformly charged hard sphere. जी काही थेरी सांगितली ऍक्टिव्हिटी कोएफिशियंटची या डी बाय हकेलने
त्याच्यासाठी कशावरती अवलंबून आहे, इज बेस्ड ऑन द त्या या अजम्पशन्स वरनं ती प्रपोज केली गेलेली आहे. तिथे काय कन्सिडर केलं गेलं की आयन्स, मग ते पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह जे युनिफॉर्मली चार्ज आहेत आणि ते कसे असतात, असे हार्ड स्पियर असतात. द डिफरन्स इन साईज ऑफ पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह आयन्स इज इग्नोर्ड. त्याची काही अर्थ नाही. तर तो पॉझिटिव्ह आयन किती मोठा आहे किंवा निगेटिव्ह आयन किती लहान आहे, त्याचा डायमीटर कसा आहे, आयन्स and the diameter of ions is interpreted as the ionic diameter. The solvent is considered to be structureless medium. Of course, ज्या सॉल्व्हंट मध्ये तुम्ही तो सोल्यूट डिझॉल्व्ह करणार आहात त्याला काही स्ट्रक्चर असेल का, नाही. आलं लक्षात, ते नुसतं मीडियम म्हणून कन्सिडर केलं जाईल. द सोल्युशन इज कन्सिडर्ड टू बी व्हेरी डायल्यूट. सोल्यूशन खूप डायल्यूट समजलं जातं. द कुलॉम लॉ of force is applicable to the ions in the solution, according to which what it is that the force of attraction or repulsion between the charges are directly proportional to the product of charges. Of course, force of attraction तिथे असेल आणि त्यामुळे हा जो काही फोर्स असेल तो फोर्स will be directly proportional to Q1 Q2 upon R square. R काय आहे, त्याची रेडियस झाली, आणि हा D काय आहे, is a dielectric constant. सहावं आहे, because of this interaction between the ions in the solution and the distribution ion throughout the solution is not random. आपण पाहिलं की मुवमेंट ऑफ आयन किंवा डिस्ट्रीब्युशन ऑफ चार्जेस हे कसं नसेल, रॅन्डम नसेल, ते एक फिक्स आणि ठराविक असेल दिलेल्या सोल्युशनसाठी किंवा दिलेल्या इलेक्ट्रोलाइटसाठी. each ion in the solution is surrounded by ionic atmosphere, तिथे पाहिलं, आणि whose net charge in opposite to that of central. And that's why the theory is based on this equation is based on this 6 assumptions. आता derivation of Debye-Hückel limiting law, isn't it? Up to this it is sufficient for your today's lecture. Maybe tomorrow or in afternoon we will carry out this equation. Now here what it is there, here this equation or this term that we have been seen, that is here strong electrolyte we have seen Debye-Hückel theory we have seen, ionic atmosphere we have seen, आणि जे जे काही दोन इफेक्ट आहेत सिमेट्री आणि इलेक्ट्रोफोरेटिक इफेक्ट पाहिले आपण. आपण पाहिलं Debye-Hückel इक्वेशनचं डेरिवेशन एक्सपेक्टेड नाहीये, फक्त इक्वेशन आणि त्याचे, परंतु बिईंग अ M.Sc स्टुडंट, तुम्ही M.Sc चे स्टुडंट आहात, त्यामुळे तुम्हाला हे इक्वेशन स्टडी करायला पाहिजे. व्हॅलिडिटी ऑफ DHO इक्वेशन, डेरिवेशन ऑफ DHO इक्वेशन, आयनिक स्ट्रेंथ आणि ऍक्टिव्हिटी कोइफिशियंट्स आपण पाहिले. नंतर Debye-Hückel थेरी पाहिली आपण ऍक्टिव्हिटी कोइफिशियंटची, आणि पुढे आपण पाहणार आहोत Debye-Hückel लिमिटिंग लॉ. इथे सुद्धा त्या याचं डेरिवेशन एक्सपेक्टेड नाहीये. Debye-Hückel लॉ आणि त्याचे काय पाहिजे, फक्त त्याचे Debye-Hückel लिमिटिंग लॉ याचं आपल्याला टेस्टिंग हे पाहायचंय. परंतु आपण, तुम्ही M.Sc चे विद्यार्थी आहेत, त्यामुळे डेरिवेशन सुद्धा इथे घेऊ आपण, आणि इथे आपण हे आपली जी काही लेक्चर आहे हे इथे आपण संपवतोय. हिअर टुडे we have seen these electrolytes, and therefore what it is that here we end our broadcast. In the next lecture will be announced very quickly or very soon, and we will see the remaining part of the chapter. Here we just stop. Thank you.